आपल्याला काहीतरी वेगळ्या भाज्या खायला आवडतात. रोज त्या भाज्या खाऊन पण कंटाळा येतो. मग आपण आज बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल मटकीचे सांडगे. तर हे मटकीचे सांडगे बनवल्यानंतर आपण वर्षभर हे बनवून ठेवू शकतो. तर हे मटकीचे सांडगे खराब होत नाहीत. याची भाजी आपण कधी पण बनवून खाऊ शकतो. तर मटकीच्या सांडग्याची भाजी खमंग आणि रस्सेदार भाजी छान बनते. तोंडाला चव येते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. तर ही भाजी मस्त लागते आणि भाकरीबरोबर तर खूपच छान. खूप सोपी पद्धत वापरून सांडगे बनवणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. तर हे मटकीचे सांडगे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बनवले जातात. तर कारण की ऊन खूप लागते या मटकीच्या सांडग्याला. तर मटकीचे सांडगे छान कडक वाळले तर ते वर्षभर टिकतात. कधी पण आपण या मटकीच्या सांडग्याची भाजी बनवून खाऊ शकतो. चला तर मग आता आपण मटकीच्या सांडग्याची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मटकीचे सांडगे बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे मी मटकीची डाळ घेतलेली आहे. तर किराणाच्या दुकानामध्ये आपल्याला सहजपणे भेटू शकते. तर ही अशी मटकीची डाळ आहे. तर ही मटकीची डाळ मी कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. तर मटकीची डाळ तुम्हाला कुठे पण भेटू शकेल. जी अख्खी मटकी असती त्याच्यापासूनच ही मटकीची डाळ बनलेली असते. तर ही डाळ मटकीची मी 1 ते 1.5 किलो घेतलेली आहे. तर आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी जिरे घेतलेले आहेत. तर मटकीच्या डाळीसोबत आपण हे जिरे बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी जिरे घेतलेले आहेत. तर डाळ घालूया आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडी थोडी घालून आपल्याला रवाळ अशी वाटून घ्यायची आहे, म्हणजे बारीक करून घ्यायची आहे डाळ. तर थोडे जिरे पण घालूया. प्रत्येक वेळी डाळ मिक्सरच्या भांड्यात घालताना थोडं थोडं असं जिरे घालून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे डाळ. एकदम जास्त आपल्या भांड्यामध्ये बसणार नाही, म्हणून थोडी थोडी करून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ही डाळ अशी बारीक करणार आहोत. तर बघू शकता जसा रवा असतो तशीच डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. जर डाळ मोठी वाटली असेल तर तुम्ही पिठाच्या चाळणीने ही डाळ चाळून घेऊ शकता. तर अशा प्रकारे सर्व डाळ आपण बारीक करून घेऊया. त्याच्यासोबत जिरेही बारीक करून घ्यायचे आहेत. तर जिरे घातल्यामुळे खमंग असा वास येतो मटकीच्या सांडग्यांना, म्हणून जिरे इथे जास्त वापरायचे आहेत. तर 1.5 किलो डाळीसाठी मी इथे अर्धी वाटी जिरे घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे इथे सर्व डाळ वाटून झालेली आहे. बघू शकता अशी ही डाळ वाटलेली आहे. तर इथे मी लसूण घेतलेला आहे. भरपूर असा लसूण सोलून घेतलेला आहे. तर लसूण घालायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आपण पेस्ट बनवणार आहोत. तर इथे थोडीशी कोथिंबीर. तर मी इथे कोथिंबीरची देठे पण घेतलेली आहेत. लसूण आणि कोथिंबीरमुळे खूप छान स्वाद आणि टेस्ट येते मटकीच्या सांडग्यांना. आता थोडंसं पाणी घालून याची पेस्ट बनवून घेऊया. तर ही पेस्ट तयार झालेली आहे. खमंग असा वास सुटलेला आहे. तर आता आपण जी बारीक केलेली डाळ होती ती आता मळून घेणार आहोत. तर इथे मी डाळ चाळलेली नाही चाळणीने, कारण की डाळ मी छान अशी रवाळ वाटून घेतलेली होती, मोठी राहिलेली नव्हती, म्हणून इथे मी डाळ चाळली नाही. तर इथे हळद घालूया आपण 1 चमचा. तर तिखट घालायचं आहे तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे मी 2 ते 3 चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया हाताने. तर जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त तिखट, मीठ आणि लसूण कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. तर आता हे सर्व आपण पाणी घालून मळून घेणार आहोत. तर एकदम पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. तर हे मटकीचे सांडगे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बनवले जातात. जर आपल्याला भाजीला काही घरात नसेल तर त्यावेळी आपण सांडग्याची भाजी बनवू शकतो. तर कधी पण आपण सांडग्याची भाजी बनवून खाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे मटकीचे सांडगे नक्की करून बघा आणि भाजी बनवून खा आणि मला कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर पाणी घालून आपल्याला हे जरा सैलसर पीठ असं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैलसर पण नाही. तर हे पीठ मळून झालेलं आहे. तर एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपण हे पीठ घालून ठेवणार आहोत, म्हणजे पीठ कोरडं पडणार नाही
तर आता हे आपण 1 ते दीड तास किंवा अर्धा तास खूप झालं तर ते पीठ असं आपण ठेवून देऊया. तर 1 ते दीड तासानंतर मी हे पीठ ओपन केलेलं आहे, बघू शकता. तर असं हे पीठ छान मुरलेलं आहे. तर आता आपण मटकीचे सांडगे घालूया. तर मी इथे ताट घेतलेलं आहे, तुम्ही प्लॅस्टिकचा कागदही वापरू शकता. मटकीचे सांडगे घालताना माझा व्हिडिओ बंद होता, त्यामुळे तुम्हाला दाखवू शकले नाही. तर आता हे मटकीचे सांडगे उन्हामध्ये घालूया. तर 2 दिवस मी कडकडीत हे मटकीचे सांडगे घालून वाळवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे सर्व सांडगे झालेले आहेत, बघू शकता किती छान असे कडक वाळलेले आहेत. तर आपल्याला अशा पद्धतीनेच हे कडक सांडगे वाळवून घ्यायचे आहेत उन्हामध्ये. 2 दिवस उन्हामध्ये हे वाळवायचे आहेत. तर 3 दिवसही तुम्ही वाळवू शकता. जेवढे छान वाळतील तेवढे जास्त दिवस टिकतील. तर हे मटकीचे सांडगे वर्षभर टिकू शकतात. तर याची मी भाजी बनवलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. तर ही रस्सा भाजी मी बनवलेली आहे. सांडग्याची भाजी मस्त अशी झणझणीत चमचमीत बनलेली आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने ही रस्सा भाजी मी बनवलेली आहे. तर या सांडग्याची सुक्का सांडगा भाजी पण बनवतात. खूप छान लागतो सुक्का सांडगा पण. रस्सा भाजी बनवल्यानंतर भाकरीसोबत खाऊ शकता आणि सुक्का सांडगा बनवल्यानंतर चपातीसोबत खावा, खूप छान लागतो. तर ही भाजी मस्त अशी चमचमीत बनलेली आहे. हा व्हिडिओ भाजीचा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कशा पद्धतीने ही भाजी बनवली जाते. खूप सोपी पद्धत आहे आणि हे मटकीचे सांडगे पण तुमच्यासोबत मी खूप सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेली आहेत. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर आमच्याकडे प्रत्येक वर्षी मटकीचे सांडगे बनवले जातात उन्हाळ्यामध्ये आणि सांडग्याची भाजी कधी पण आम्ही बनवून खातो, खूप छान लागते. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. तर खूप काही अवघड नाही, फक्त आपल्याला किराणाच्या दुकानातून फक्त डाळ आणावी लागते आणि घरी ती बारीक करून त्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि तिखट आणि मीठ घालायचं आहे. खूप काही साहित्य नाही, झटपट ही रेसिपी बनते. फक्त 2 दिवस आपल्याला हे सांडगे वाळवावे लागतात आणि वर्षभर हे टिकतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.